श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क 9423989781 9423989783 आणि 860558637676। आषाढी एकादशीच्या पावन निमित्तानं महात्मा गांधी विद्या मंदिर तळेबाजार येथील विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेत पालखी मिरवणूक आणि भव्य शोभायात्रा काढली। विठ्ठल रुक्मिणीच्या जयघोषानं परिसर दुमदुमून गेला असून संपूर्ण वातावरण भक्तिमय आणि विठ्ठलमय झालं होतं। पाहूया। आषाढी एकादशीच्या निमित्ताने महात्मा गांधी विद्या मंदिर तळेबाजार येथे विद्यार्थ्यांच्या सहभागातून पालखी मिरवणूक आणि शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं। विद्यार्थ्यांनी वारकरी संप्रदायाची पारंपरिक वेशभूषा परिधान करून टाळ मृदुंगाच्या गजरात अभंग आणि विठ्ठल नामस्मरण करत उत्साहात सहभाग नोंदवला। पालखीसोबत विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं। या शोभायात्रेमुळे संपूर्ण परिसर भक्तिरसानं भारावून गेला आणि आषाढी एकादशीचा उत्साह अधिकच द्विगुणित झाला। शिक्षक, पालक आणि ग्रामस्थांनीही या उपक्रमाचं कौतुक करत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं। आज आषाढी एकादशी निमित्त महात्मा गांधी विद्या मंदिरच्या तळेबाजारचे विद्यार्थी यांनी शोभायात्रा काढलेली आहे। या शोभायात्रेमध्ये संस्था चालक, सर्व ग्रामस्थ, शिक्षक, पालक, विद्यार्थी सगळं अतिशय आनंदामध्ये सहभागी झाले आहे। ही शोभायात्रेमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे वेशभूषा केली आहे आणि प्रत्यक्षात या ठिकाणी पंढरपूरला जाऊन या ठिकाणी खूप खरोखर काय पांडुरंगाचं दर्शन आहे ते या ग्रामस्थांना, या विद्यार्थ्यांनी घडून दिलेलं आहे। त्याचप्रमाणे आमच्या प्रशालेमध्ये अशाच पद्धतीने विविध कार्यक्रम या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम साजरे केले जातात आणि सामाजिक एकता निर्माण करण्याचं काम या कार्यक्रमातून आम्ही केले जाते।